सध्या एका फोटोची जोरदार चर्चा आहे। हा फोटो आहे भारताचा माजी कर्णधार कॅप्टन कूल महेंद्रसिंग धोनी आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या भेटीचा। या भेटीचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय। केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या दिल्लीतील कार्यालयात ही भेट झाल्याचं समोर आलंय। MS धोनी कामानिमित्त आला असता ही भेट झाली। भेटीचे हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले। MS धोनी मैदानात तुफानी बॅटिंग करतो तर नारायण राणे राजकारणाच्या मैदानात तुफानी बॅटिंग करतात। दोघांचे स्वभाव मात्र कमालीचे विरुद्ध आहेत। नारायण राणे आक्रमकपणे विरोधकांना फैलावर घेतात तर कॅप्टन कूल अशी ओळख असलेला माही मैदानावर शांततेत खेळत समोरच्या संघाच्या नाकीनऊ आणतो। आता जरी माही भारतीय संघातून निवृत्त झाला असला तरी IPLच्या सामन्यातून त्याच्या चाहत्यांना त्याचा खेळ बघायला मिळतो। मात्र या भेटीनं MS आणि नारायण राणे यांचे चाहते सुखावले। हे भेटीचे फोटो समोर येतात सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे। जुईली पांगप, कोकण साधलाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।